जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी यापुढे करण्यात येणाऱ्या आंदोलनात एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसची मदत मिळावी या मागणीसाठी आमदार नितेश राणे आपल्याकडे आले होते. ती भेट राजकीय नव्हती अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी आज इथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी तालुकाध्यक्ष रवींद्र म्हापसेकर उपस्थित होते. जेल भरो आंदोलनात काँग्रेस सहभागी होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. येत्या 16 तारीखला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या वतीने जेल भरो आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही अशी पहिलीच वेळ आहे की ज्या ठिकाणी लोकांच्या प्रश्नासाठी सगळे विरोधी पक्ष कोणत्याही पद्धतीने राजकीय वस्त्र अंगावर न घेता जेल भरो आंदोलनासारखं आंदोलन करणं किंवा एक स्टेज, एक व्यासपीठ, त्या व्यासपीठावर ते येत आहेत. त्यामुळे या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचं असं हे पाऊल किंवा अत्यंत महत्त्वाचा असा हा क्षण हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामधला आहे. आणि मला वाटतं ही नांदी आहे असं म्हटलं तर ते योग्य ठरेल. कारण जर समजा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांकडून दखल घेतली जात नसेल, शासनाकडून दखल घेतली जात नसेल, तर एक पक्ष स्वतः म्हणून त्या ठिकाणी उतरून आंदोलन करतो आहे किंवा विरोध दर्शवतो आहे असं चित्र निर्माण झालं तर त्याला किंमत दिली जात नाही असा आत्तापर्यंतचा अनुभव दिसला आहे भाजप आणि शिवसेनेच्या राजवटीमध्ये. त्यामुळे या 16 तारखेच्या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक तालुक्यातील उपस्थित राहायचं आहे कुडाळ येथे, असं आवाहन मी या निमित्ताने करतो आहे. आणि लोकांच्या प्रश्नासाठी यापुढे सुद्धा आम्ही झगडत राहू. आवश्यक असेल त्या वेळेला आम्ही मोर्चा, आंदोलनं, उपोषणं, जे काही लोकशाहीचे मार्ग आहेत ते आम्ही चोखाळून या संदर्भामध्ये निश्चितच भूमिका घेऊ आणि लोकांसोबत राहू, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. नितेश राणे भेटले त्यांचे. नितेश राणे यांची जी भेट माझ्याशी झाली ती सदिच्छा भेट होती आणि ते प्रामुख्याने याच संदर्भात त्यांचंही म्हणणं होतं की जरी त्यांचा स्वाभिमान पक्ष हा त्या सत्ताधारी पक्षाशी सहमत असणारा पक्ष म्हणून वावरत असला तरी त्यांचं म्हणणं आहे की लोकांच्या प्रश्नावर आम्हीसुद्धा प्रसंगी रस्त्यावर उतरू आणि त्यातलाच भाग म्हणून आपणही उतरलो होतो असं ते म्हणाले. आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की विरोधी पक्ष म्हणून आपण लोकांच्या प्रश्नावर एकत्रितरित्या सातत्याने शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. या पलीकडे कोणती राजकीय चर्चा त्या ठिकाणी झालेली नाही आणि ती अपेक्षा मलाही नव्हती, त्यांनाही नव्हती. नाही, आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलात विरोधकांची मोड बांधणार, सगळे पक्ष विरोधी पक्ष एकत्र भविष्यात विधानसभेच्या बाबतीत सुद्धा अशा निवडणुका हा विषय वेगळा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक पक्षाला आपलं महत्त्व किंवा आपला पक्ष किंवा आपली संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी निवडणुकीसारखा विषय येईल त्या ठिकाणी समविचारी पक्ष वगळता इतर काही पक्ष सोबत येतील असं मला वाटत नाही. आणि विशेष करून समविचारी पक्षामध्ये या जिल्ह्यामध्ये आमच्याबरोबर राष्ट्रवादी आहे किंवा आणि काही घटक पक्ष आहेत जे राष्ट्रवादीबरोबर किंवा काँग्रेसबरोबर असणार आहेत. एवढेच पक्ष आमच्यासोबत राहतील. ते निवडणुकीच्या युद्धाच्या बाबतीत म्हणूया किंवा रिंगणामध्ये असतील निवडणुकीच्या असं म्हणून